जय श्रीराम मंडळी. आज आपण नाताळ स्पेशल मस्त असा फ्रूट केक बनवणार आहोत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच आहात, अतिशय सॉफ्ट स्पंजी असा हा केक तयार होतो आणि खूप सोप्या पद्धतीने आज आपण हा केक बनवणार आहोत. या केकसाठी ना आपण एगचा वापर केलेला आहे ना ओव्हनचा केलेला आहे. घरातील साध्या कढईमध्ये आज आपण हा केक बनवणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका. सो आज आपल्याला या फ्रूट केकसाठी काही फ्रूट्स लागणार आहेत. इथे मी 3 चमचे काळे मनुके घेतलेले आहेत, 3 चमचे चेरी घेतलेली आहे, 3 चमचे अंजीर घेतलेले आहे, 3 चमचे मी बदाम, काजू आणि कलरफुल टुटी फ्रुटी घेतलेली आहे. टुटी फ्रुटी आपण थोडी जास्त टाकली तर हा केक अजून छान लागतो. आता आपल्याला हे सगळे फ्रूट्स एका ज्यूसमध्ये सोक करायचे आहे. सो इथे मी घेतलेला आहे अर्धा कप ऑरेंज ज्यूस. ऑरेंज ज्यूस ऐवजी तुम्ही कोणत्याही फळांचा ज्यूस घेऊ शकता. हा केक सगळ्यात वेगळा असतो. ॲक्च्युली या केकमध्ये ना ज्यूस ऐवजी अल्कोहोलचा वापर केला जातो, पण आपण अल्कोहोल वापरत नाही, घेत नाही. त्यामुळे आपण इथे ज्यूस घेतलेला आहे. यात तुम्ही तुमच्या घरामध्ये जे फळं अवेलेबल असतील, नट्स असतील, ते सगळे तुम्ही ॲड करू शकता. खूप जबरदस्त केक होतो हा. यात मी येलो मनुका टाकायच्या विसरलेल्या होत्या, त्यासुद्धा मी ॲड केलेला आहे. आता आपण हे या ज्यूसमध्ये मिक्स करून घेऊयात आणि कमीत कमी आपल्याला हे 3 ते 4 तास या ज्यूसमध्ये भिजत ठेवायचं आहे. सो आता यावर मी झाकण ठेवते आणि 4 तास मी हे साईडला ठेवते. आता आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी अर्धा कप साखर टाकून घेते. साखर आपल्याला कॅरमल करून घ्यायचं आहे, मेल्ट करून घ्यायचं आहे. इथे आपण कॅरमल सिरप तयार करणार आहोत, ज्यामुळे ना त्या केकचा कलर चेंज होतो आणि एकदम मार्केटमध्ये जसा केक मिळतो अगदी त्याच चवीचा हा केक लागतो. इथे आपली साखरसुद्धा वितळलेली आहे, साखरेचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. ही साखर आपल्याला थोडीशी डार्क रंगावर येईपर्यंत वितळून घ्यायची आहे. इथे बघू शकता साखर आपली पूर्ण वितळली आणि मस्त असा डार्क रंग आलेला आहे. गॅस मी ऑफ केलेला आहे. आता यात आपल्याला अर्धा कप इतकंच पाणी टाकायचं आहे, पण पाणी आपल्याला एकदम थोडं थोडं करत टाकायचं आहे आणि एकदम सावधानीने टाकायचं आहे, कारण हे पाणी टाकत असताना अंगावर उडू शकते. इथे बघू शकता मी पूर्ण अर्धा कप पाणी टाकले आणि गॅस परत ऑन केलेला आहे. आता फक्त आपल्याला एक उकळी आणून घ्यायची आहे आणि इथे आपल्या ह्या कॅरमल सिरपला मस्त अशी एक उकळी आलेली आहे. आता आपण गॅस ऑफ करून घेऊया आणि ही कॅरमल सिरप गार होण्यासाठी ठेवूया. हे कॅरमल सिरप गार होईल तोवर आपण पुढची स्टेप करूया. इथे मी बाउलमध्ये पाव कप तेल घेतलेलं आहे, पाव कप दूध घेतलेलं आहे. तेल आपल्याला स्ट्रॉंग वासाचं असलेलं वापरायचं नाही. या ठिकाणी मी रिफाईंड तेल घेतलेलं आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. दुधावर तेल तरंगलं नाही पाहिजे. कमीत कमी 2 ते 3 मिनिट आपण हे मिक्स करत राहायचं आहे. आणि इथे बघू शकता दूध आणि तेल मी एकदम छान मिक्स करून घेतले. आता यावर मी चाळणी ठेवते आणि 1 कप मी मैदा टाकून घेते. यानंतर आपण ह्यामध्ये 3 चमचे मिल्क पावडर टाकणार आहोत. मिल्क पावडरऐवजी तुम्ही डेअरी व्हाईटनर टाकलात तरीही चालते. मिल्क पावडर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण यामुळे आपल्या केकची चव एकदम मार्केटमध्ये मिळणाऱ्या केकसारखीच लागते. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. मी आधीच सांगितलेलं आहे की हा केक थोडासा बाकीच्या केकपेक्षा वेगळा आहे. यामध्ये मसालेसुद्धा वापरतात. सो या मसाल्यामध्ये मी अर्धा चमचा जायफळची पावडर टाकून घेतली, अर्धा चमचा दालचिनीची पावडर टाकून घेतली आणि अर्धा चमचा मी इथे सुंठ पावडर टाकलेली आहे. सोबतच चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. आता आपण हे चाळून घेऊया. चाळून घेण्याचे आपले 2 फायदे होतात. एक तर आपलं हे ड्राय इन्ग्रेडियंट थोडंसं हलकं फुलकं होतं आणि यामध्ये जर थोडेसे जाडसर कण असतील तर ते सुद्धा चाळणीवरतीच राहतात, बॅटरमध्ये जात नाहीत. सो इथे मी हे ड्राय इन्ग्रेडियंट पूर्ण चाळून घेतलेले आहेत. इथे तुम्ही या चाळणीवर बघू शकता मी हे मसाले मिक्सरमधून वाटून घेतले, त्यामुळे यावरती थोडेसे जाडसर कण राहिलेले आहेत. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. इथे तुम्हाला दिसतच असेल की हे मिश्रण खूप घट्ट झालेलं आहे. सो यात आपल्याला तयार केलेलं कॅरमल सिरप ॲड करायचं आहे. इथे मी हे सिरप गार करून ह्या बाउलमध्ये काढून घेतलेलं होतं, ते मी इथे ॲड करत आहे. बघू शकता ह्या कॅरमल सिरपचा रंग किती सुरेख दिसतोय.
यामुळेच आपल्या केकचा सुद्धा रंग अतिशय छान येणार आहे। आता हे सिरप यामध्ये ओतून घेतल्यावर यात भरपूर गाठी होतात, पण आपल्याला सगळ्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत। एक सुद्धा गाठी या बॅटरमध्ये राहिली नाही पाहिजे। आणि इथे तुम्ही बघू शकता मी सगळ्या गाठी फोडून घेतलेल्या आहेत आणि मी हे बॅटर एकदम व्यवस्थित जसं पाहिजे तसं तयार केलेलं आहे। आता यात आपल्याला ज्यूसमध्ये भिजवलेले फ्रूट्स ॲड करायचे आहेत। सो मी हे साईडला ठेवते आणि तुम्हाला दाखवते। इथे बघू शकता आपले सगळे फ्रूट्स मस्त फुललेले आहेत, म्हणून की एकदम छान डबल फुलून तयार झालेले आहेत। आता हे ज्यूस सहित सगळे फ्रूट्स या बॅटरमध्ये टाकून घेऊया। इथे मी केकसाठी लागणारं साहित्य एकदम अचूक प्रमाणात सांगितलेलं आहे। सो हे फ्रूट्स ज्यूसमध्ये ॲड करत असताना हे व्यवस्थित सोक होत नाहीत, म्हणून त्यामध्ये अजून तुम्हाला ज्यूस ॲड करण्याची बिलकुल गरज नाही आहे। अर्धा कप ज्यूसमध्ये सगळे फ्रूट्स एकदम छान भिजल्या जातात। बोलत बोलत आपला बॅटर सुद्धा एकदम छान तयार झालेला आहे। तुम्ही या बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम परफेक्ट आहे आणि थोडंसं रनी असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे। पण तरीही या बॅटरमध्ये आपल्याला अजून 3 साहित्य टाकायचे आहे। ते साहित्य टाकण्याआधी आपण एक काम करून घेऊया। येथे गॅसवर मी कढई ठेवले, त्यावरती प्लेट ठेवले आणि झाकण लावून आपण हे 10 मिनिट गरम करून घेऊयात। हे आपलं ओव्हनचं काम करतं। या झाकणमधून हवा जाऊ नये यासाठी मी त्या होलच्या जागी ॲल्युमिनियम फॉईल लावलेली आहे। आता आपल्या या बॅटरमध्ये जे साहित्य राहिलेले आहेत ते टाकून घेऊयात। यात आपण 2 ते 3 थेंब व्हॅनिला एसेन्स टाकून घेऊयात। व्हॅनिला एसेन्स नसेल तर तुम्ही इलायची पावडर टाकला तरीही चालते। 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा। बेकिंग पावडर, बेकिंग सोडा हे सगळ्यात शेवटी टाकायचं आहे। बेकिंग सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा व्हिनेगर सुद्धा टाकलेला आहे। आता आपण हे मिक्स करून घेऊया। हे मिक्स करत असताना आपल्याला खूप जोरात किंवा खूप फास्ट मिक्स करायचं नाहीये, नाहीतर बेकिंग सोड्याचं जे काम आहे ते व्यवस्थित होणार नाही आणि आपला केक पण छान फुलणार नाही। एकदम हलक्या हाताने 30 ते 40 सेकंदच आपण हे छान मिक्स करून घेऊया। आणि इथे मी ही टाकलेली पावडर एकदम व्यवस्थित छान मिक्स करून घेतले। आता आपलं हे केकचं बॅटर पूर्णपणे रेडी आहे। आता आपण हे बॅटर या टीनमध्ये ओतून घेऊया। हे केक टीन मी आधीच तयार करून ठेवलेलं होतं। आता यात मी हे बॅटर ओतून घेते। इथे आपण हे बॅटर पूर्ण टीनमध्ये ओतून घेतलेलं आहे। आता आपण हे थोडंसं डॅप करून घेऊया, ज्यामुळे यामध्ये असलेले एअर बबल्स बाहेर निघून जातील। आता हे केक मी आत्ताच सजवणार नाहीये, म्हणजे या केकवर मी आत्ताच कोणतेही ड्रायफ्रुट्स वगैरे लावणार नाही। त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगते। आता हा केक टीन आपण ह्या कढईमध्ये ठेवूयात आणि इथे आपली ही कढई एकदम व्यवस्थित तापलेली आहे। आता यावर आपण झाकण ठेवून हा केक 40 ते 50 मिनिट बेक करून घेऊयात। इथे 30 मिनिट झालेले आहेत। केक मस्त फुललेला आहे, तुम्ही बघू शकता। आता यावर आपण हे ड्रायफ्रुट्स लावून घेऊया, केक छान सजवून घेऊया। हे मी आधी लावले नाही, याचं कारण की केक बेक होत असताना सगळे ड्रायफ्रुट्स केकच्या आतमध्ये गेले असते। आणि इथे बघू शकता केक मी एकदम छान सजवून घेतलेला आहे, जबरदस्त केक दिसतोय। आता यावर मी परत झाकण ठेवून अजून 20 मिनिट हा केक छान बेक करून घेते। आणि इथे कंप्लीट 50 मिनिट आपण हा केक बेक करून घेतलेला आहे। केक अतिशय सुंदर असा तयार झालेला आहे। आता यात मी सुरी टाकून दाखवते आपला केक एकदम व्यवस्थित बेक झालाय का नाही। इथे आपली ही सुरी एकदम क्लीन आलेली आहे, याचा अर्थ आपला हा केक एकदम छान व्यवस्थित बेक झालेला आहे। याआधी पण मी एकदा हा केक चेक केला होता। आता आपण हा केक यातच गार होऊ देऊया आणि मग काढून घेऊयात। आणि इथे आपला हा केक पूर्णपणे गार झालेला आहे आणि आता आपण हा केक या टीन मधून काढून घेऊया। इथे मी या केकच्या साइड्स सुरीने लूज करून घेतलेल्या आहेत आणि मग मी हा केक या टीनच्या बाहेर काढून घेत आहे। आणि इथे आपला हा केक एकदम छान, एकदम सॉफ्ट असा तयार झालेला आहे। आता आपण हा केक कट करून बघूयात। आणि इथे मी हा केक कट केलेला आहे, तुम्ही बघू शकता। मस्त स्पॉन्जी असा हा आपला केक झालेला आहे, सुपर मॉइस्ट आहे आणि महत्त्वाचं म्हणजे सुपर डुपर टेस्टी झालेला आहे आपला हा केक। वाव, तुम्हाला खूप खूप जास्त आवडेल। नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। सो
एकदम सोप्या पद्धतीने बनवलेला हा प्लम केक, फ्रूट केक तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीज सोबत. तोवर मस्त खा, मस्त रहा. बाय बाय, टेक केअर. जय श्रीराम.